ग्रामीण भागातील बांधकाम कामगारांनी संघटितपणे लढा उभारल्याशिवाय न्याय मिळणार नाही असं प्रतिपादन लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेचे सरचिटणीस कॉम्रेड शिवाजीराव मगदूम यांनी केलं. करवीर तालुक्यातील बीडशेड इथं आयोजित बांधकाम कामगारांच्या मेळाव्यात ते बोलत होते. बीडशेड इथल्या ज्ञानविज्ञान विद्यानिकेतनच्या प्रांगणात हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच सूर्यकांत दिंडे होते. बांधकाम क्षेत्रात बनावट संघटना आणि एजंट यांचा सुळसुळाट वाढल्यानं फसवणुकीचे प्रकार घडतायत. जिल्हा प्रशासनानं बनावट संघटना एजंटांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी व्यक्त केली. सूर्यकांत दिंडे यांनी बांधकाम क्षेत्रात गुणात्मक बदल झाल्याचं सांगितलं. मेळाव्यात प्राध्यापक व्ही जी खुर्द, पवन पाटील, शिवाजी कुंभार, किशोर आळवेकर, राहुल सडोलीकर, रवी कांबळे आदींनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला करवीर, पन्हाळा, गगनबावडा या तालुक्यातून 200 बांधकाम कामगार उपस्थित होते.